चेंडूवरती इथे बक्षीस होतंय सालिकबाई यांच्याकडून. पहिल्या चेंडूवरती जर विकेट किंवा पहिल्या चेंडूवरती जर षटकार इथे मिळाला तर 250 रुपयांचं कॅश प्राइज इथे लगावलं जात आहे सालिकबाई. परंतु यावेळी बॉलिंग मार्ग वरती इथे दाखल झालंय मंदार सनगरे. रत्नागिरी एक्सप्रेस याचे ओळख राहिले. रायगड असू द्या, ठाणा असू द्या, कल्याण असू द्या, विविध क्षेत्रामध्ये या खेळाडूचा बोल बाला राहिला. प्लेनची तर स्पर्धा अक्षरशः यानं गाजवली होती आपल्या गोलंदाजीवरती, आपल्या रॅपिड गोलंदाजीवरती. आणि इथे आपण वळतोय सामन्याला सुरुवात करूया. गणपती बाप्पा पहिला बॉल, पहिली डिलिव्हरी, एसपीएल चा पहिला बॉल. मंदार ऑन दी मार्क, राईट आर्म ओव्हर दी विकेट. आणि समोर इथे आपल्याला पाहायला मिळेल ऑल केरला संघाचा फलंदाज अदनान. अदनानचा बोल मला आपण अंडरम क्रिकेट मध्ये विविध स्पर्धांमध्ये पाहिलंय. तोच अदनान यावेळी स्ट्रायकिंग एंडला खेळण्यासाठी सज्ज. नॉन स्ट्राईक एंडला इथे आपण सालीजला इथे आपण पाडणार. परंतु बॉलिंग मार्क मध्ये रत्नागिरीची गन मशीन, स्पीड मशीन इथे असेल म्हणजेच मंदार सनगरे. फटाक्यांची आतिषबाजी आहे, धमाका आहे आणि ही ओळख राहिले. धमाकेदार प्रारंभ, धमाकेदार आरंभ आणि त्याचबरोबर फटाक्यांची होणारी आतिषबाजी इथे आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा उपस्थित सर्व क्रिकेट रसिकांचं या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत. पहिल्या चेंडूसाठी इथे बक्षीस आहे. विकेट जरी इथे प्राप्त केली गेली तरी सालिकबाई यांच्याकडून 250 रुपये. पहिल्या चेंडूवरती षटकार जरी इथे टोकला गेला तरी 250 रुपयांचं बक्षीस इथे लागू होईल. म्हणजे बक्षीस हे दोन्ही बाजूला आहे, फलंदाजासाठी पण आणि गोलंदाजासाठी पण. यावी अदनान स्ट्रायकिंग एंडला. यस, ऑल सेट. सामन्याला सुरुवात. मंदार सनगरे ऑन दी मार्क. रॅपिड गोलंदाजी हा याची ओळख राहिली, हा ब्रँड राहिला या रत्नागिरीचा. पहिला बॉल घेऊन एसपीएल चा पहिला बॉल. या पहिल्याच बॉल वरती खातं ओपन होतंय का सगळ्याचा पोया. बन्नाड कधी स्ट्रेट शॉट आहे, नो चान्स फॉर प्लेयर. बॉल गोज टू 4 रन. अप्रतिम शॉट आहे, प्रॉपर टायमिंग. थोडासा टप्पा चुकला परंतु अदनानने आपला इशारा दिला, आगाज दिलाय. परफेक्ट पंच शॉट इथे पाहायला मिळतोय. कव्हरच्या डोक्यावरून चेंडू गेलाय सीमारेषेच्या बाहेर. 4 धाबांसाठी बक्षीस अजूनही अबाधित तिथे राहिले. दुसऱ्या चेंडूवरती जरी इथे षटकार टोकला गेला तरी 100 रुपयांचं बक्षीस इथे अदनानसाठी लागू राहील. मंदार सनगरे ऑन दी मार्क. नेक्स्ट बॉल फॉर अदनान. फील्ड मध्ये कोणताही बदल नाहीये. पुन्हा एकदा यॉर्क आहे, लाजवाब फटका आहे, अफलातून शॉट आहे. बॅक टू बॅक दुसरा चौकार इथे पाहायला मिळतोय. नजाकत पाहायला मिळाली, ताकद इथे पाहायला मिळाली, फलंदाजाची लाजवाब हरकत इथे पाहायला मिळाली आणि त्याचमुळे स्कोर कार्ड मध्ये आलेली बरकत इथे पाहायला मिळते. लगातार 2 चेंडूवरती 2 चौकार. फलंदाज झाला स्वार, मंदार झाला इथे गार. चेंडू गेला सीमा पार, धावा मिळाला 4. शानदार चौकार इथे पाहायला मिळतोय. अफलातून फलंदाजी अदनानची लाजवाब सुरुवात, प्रारंभ आरंभ इथे पाहायला मिळालाय. आणि पुन्हा एकदा मंदार राईट हँड ओव्हर द विकेट. पुढील चेंडू घेऊन समोर अदनान इथे सज्ज होतोय. सलग 2 चेंडूवरती लगावले गेलेले 2 चौकार आणि त्यामुळे कम्प्लिटली दबाव आलाय तो यावी मंदार सनगरेवरती. भल्या भल्या स्पर्धांमध्ये ज्याचा बोलबाला राहिला तो मंदार सनगरे, परंतु समोर तेवढ्या ताकदीने खेळताना यावी ऑल केरला संघाचा अदनान इथे आपण पाहतोय. अतिशय अप्रतिम फलंदाजीला केल्या गेलेला सुरुवात इथे पाहायला मिळाली. एसपीएल 2025 ची सुरुवात कशी झाली तर अदनानच्या पहिल्या चौकाराने इथे झाली. पहिलाच बॉल सनगरे मंदार सनगरेचा आणि त्याला कव्हरच्या डोक्यावरून ते सीमारेषेच्या पार दबडलंय. लाजवाब प्रारंभ इथे आपल्याला पाहायला मिळतोय ऑल केरला संघाच्या माध्यमातून. गोलंदाजाला विचार करावा लागतोय, क्षेत्ररक्षकाला इथे विचार करावा लागतोय आणि इथे मात्र अक्षय गुरव आणि शुभम लोखंडे थोडीशी चर्चा करतायत. आणि त्याचबरोबर युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून 1 तास इथे आपण लिंक शेअर केले आणि 10,000 लोक आपल्या सोबत जोडली गेलेत. एसपीएल चे एक वैशिष्ट्य राहिले, जरा जोरदार टाळ्या मित्रांनो एसपीएल साठी. 1 तासामध्ये 10,000 दर्शक आपल्या सोबत जोडले गेलेले पाहायला मिळत आहेत. या स्पर्धेचा आनंद घेताना इथे पाहायला मिळत आहेत आणि यासाठी ही स्पर्धा सर्वदूर नावालौकिकाला आलेली ही स्पर्धा इथे आपण पाहतो. नावलौकिक कमावलं या स्पर्धेने आणि ते सर्व ही मेहनत आहे ती जय हनुमान क्रिकेट मंडळाची इथे राहते. मंदार सनगरे वन्स अगेन राईट हँड ओव्हर दी विकेट. सुपर ओव्हरचं षटक इथे आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा अदनान इथे सज्ज होतोय. सर्कलच्या आतमध्ये खबरचे फिल्डर इथे पाहायला मिळाले, त्याचा ऍडव्हान्टेज इथे घेतला गेला. मंदारचा पुढचा बॉल यावी बॅकिंग आणखी एक शानदार शॉट, परंतु क्षेत्ररक्षक आहे तिथे करत नाहीये चूक, परंतु पंचांच्या पंच काय निर्णय देतात हे इथे पाहिलं जाईल आणि त्यानंतर इथे आपल्यापर्यंत निर्णय येईल.
जासिम होता, जासिमच्या माध्यमातून बॉल रोखण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता. लाईनमन चर्चा करतायत, पंच इथे निर्णय घेतील आणि त्यानंतर अंतिम निर्णय आपल्यापर्यंत पोहोचेल. प्रत्येक बॉल प्रत्येक रन इथे खूप महत्वाची आहे, परंतु पंचांच्या माध्यमातून येणारा निर्णय मात्र कोणत्या पक्षामध्ये जातोय ते पाहायला लागेल. एका बाजूला अद्नानने सलग तिसऱ्या चेंडूवरती केलेला एक बिग हिट पाहायला मिळतोय, परंतु जासिमने बॉल इथे रोखलाय का, काय घडलंय, काय बिघडलंय, संघाच्या खात्यामध्ये किती धावा जोडल्या जातील, का इथे डॉट बॉल पाहायला मिळेल. बातचीत इथे जरूर केली जाईल. स्क्वेअर लेग एम्पायर, मेन एम्पायर, लाईनमन यांच्यामध्ये झालेली चर्चा आणि इथे नो बॉल आणि 4 धावा. नो बॉल प्लस 4 धावा, 4 रन म्हणजे 1 रन. बोनस इथे मिळतात, 5 धावांचा बोनस इथे मिळालाय. चर्चा होते आणि त्याच दरम्यान अक्षय गुरव पांड्या स्क्वेअर लेग एम्पायर सोबत इथे चर्चा करेल. पहिला 2 चेंडूवरती लगावले गेलेले 2 चौकार आणि त्यानंतर कम्प्लिटली आलेला दबावाखाली हा मंदार सनगरे. इथे फेकला गेलेला नो बॉल आणि त्यावरती लगावला गेलेला चौकार. 5 धाबा बोनस स्वरूपात, एक्स्ट्रा स्वरूपात संघाला इथे मिळाल्यात आणि याच 5 धाबा येणाऱ्या काळामध्ये घातक ठरू शकतात. तर आतापर्यंत अंडरआर्म क्रिकेटमध्ये आपण अनेक स्पर्धा, अनेक सामने पाहिले ज्याच्या वेळी गोलंदाजाने अशा चुका केल्यात, संघासाठी घातक ठरल्यात. परंतु मंदार सनगरे ते कम बॅक करतोय का, तेही ते पाहणं आवश्यक. अदनान वन्स अगेन सलग 3 चेंडूमध्ये 3 चौकार ठोकण्याचा कारनामा त्याने केलाय आणि मंदार सरकार रॅपिड गोलंदाजाविरुद्ध खेळत असताना गेलाय. यावेळी स्टेट खेळला गेलेला फटका मिडॉनच्या दिशेने क्षेत्ररक्षक आहे, करत नाहीये चूक, बॉल फील्ड करतोय. नो बॉल इथे दिला गेलाय. 1 रन इथे मिळेल एक्स्ट्रा स्वरूपात. चूक होते मंदारची. पुढील चेंडू सलग 3 चेंडूमध्ये 3 चौकार आणि त्यानंतर आलेला हा नो बॉल आणि यावी यॉर्क फेकण्याचा प्रयत्न. स्टेट आहे, स्टेट आहे, स्टेट आहे. 6 धावा, पहिला षटकार, अप्रतिम षटकार. फटकेबाजी पाहायला मिळते ती यावी अदनानची. अदनान ऑन फायर झालाय. मंदार वरती पुन्हा एकदा होतोय स्वार, करतोय ते धमाका, चेंडूला दबडतोय सीमा पार आणि इथे मिळतोय शानदार जानदार बहारदार षटकार. लाजवाब फटका आहे, प्रॉपर टायमिंग आहे. काय टायमिंग इथे पाहायला मिळालं. सालिक भाई यांनी लगवलेले बक्षीस आणि या बक्षिसाचा मानकरी ठरलेला अदनान इथे पाहायला मिळालाय. मंदार सनगरे नेक्स्ट बॉल राईट आर्म ओव्हर द विकेट. अदनान खेळण्यासाठी ते सज्ज. लाजवाब सुरुवात, जी सुरुवात अपेक्षित होती ती सुरुवात ऑल करला सगळं इथे मिळते. मंदार सनगरेचा पुढचा चेंडू अदनान खेळण्यासाठी ते सज्ज. लगातार आलेले चौकार आणि त्यानंतर पाहायला मिळाला षटकार आणि त्यानंतर इथे काय घडलंय, इथे काय घडलंय, इथे पाहायला मिळतोय नो बॉल. इथे पाहायला मिळाला नो बॉल, एक्स्ट्रा स्वरूपात 1 रन. थोडीशी खराब गोलंदाजी, लाईन लेन थोडीशी भरकटले, टप्पा इथे मिस करतोय तो यावी मंदार सनगरे. आपल्याला क्वचितच अशा प्रकारचा खेळ आपल्याला मंदार सनगरेकडून पाहायला मिळत असतो, परंतु हा पहिला सामना, या स्पर्धेचा पहिला सामना खेळत असताना मात्र इथे मंदार सनगरेचा चुकीचा टप्पा इथे पाहायला मिळालाय. अदनानने मात्र इथे आक्रमण केलंय. लाजवाब सुरुवातीच्या माध्यमातून पाहायला मिळालंय. मंदारचा पुढचा चेंडू अदनान खेळण्यासाठी सज्ज. ऑल केरला संघाची दमदार इथे सुरुवात पाहायला मिळाली. यानंतर लेग ब्रेक करण्याचा इथे होता विचार. लेग स्टिकच्या बाहेर राहतोय बॉल, पंचदंडित करतायत. वाईट बॉल, 1 रन एक्स्ट्रा इथे मिळेल. एक्स्ट्रा स्वरूपात मिळालेली 1 रन. लाजवाब अशी चाललेली खेळी, परंतु त्यानंतर कशा पद्धतीने होईल तेही ते पाहणं गरजेचं. आणि यावी परफेक्ट यॉर्क आहे, परफेक्ट यॉर्क आहे. तुम्हाला जर कमबॅक करायचं असेल तर ते क्रिकेटचं ब्रह्मास्त्र वापरावं लागतं आणि तो ब्रह्मास्त्र इथे बाहेर काढलं मंदारने, परंतु थोडासा खूप उशीर झाला आणि लगातार तोच टप्पा मेंटेन करणं गरजेचं आहे, कारण अदनानचा वीक पॉइंट इथे शोधावा लागेल. पुन्हा एकदा मंदार सनगरे पुढील चेंडू घेऊन अदनान साडे. यावी हा बॉल ऑफ वाईड लाईन यॉर्क आहे, वाईड लाईन यॉर्क आहे. थोडंसं आतमध्ये वळण घेणारा हा बॉल इथे ठरलाय. षटक क्रमांक समाप्त झालंय पहिलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 22 धावा. महागड षटक इथे पाहायला मिळालं. पहिल्या 2 चेंडूवरती लगावले गेलेले 2 चौकार, त्यानंतर आलेला नो बॉल आणि त्यावरती लगावलेला चौकार इथे पाहायला मिळाला. त्यानंतर लगातार आपण एक नो बॉल पाहिला, डॉट बॉल पाहिले आणि त्यानंतर लाजवाब कमबॅक इथे पाहायला मिळालाय. स्कोर कार्ड वरती धावसंख्या आहे ती 22.
मुंबईच्या या गोलंदाजाने पहिला धमाका केलाय, क्लीन बोल्ड यावेळी सायली दियाला इथे केलंय, आपला आगाज इथे दिलाय. आणि एसपीएल चा जर आपण विचार केला तर अक्षय गुरवसाठी हे एसपीएल खूप लाभदायक राहिले आणि त्याचा खेळ इथे आपल्याला या स्पर्धेमध्ये पाहायला मिळालाय. आणखीन एक बॅक टू बॅक विकेट आहे, काय कमबॅक आहे, लाजवाब कमबॅक इथे म्हणावं लागेल. मंदार सनगरने जे गमावलं ते मात्र अक्षय गुरवने या षटकामध्ये कमावलं. पाहायला मिळाला पुढच्या चेंडूवरती जो डोकेदुखी ठरला होता संघाला तो सालिद मैदानाच्या बाहेर गेला आणि त्यानंतर सियान इथे मात्र गोल्डन डक झालेला पाहायला मिळालाय. परंतु यावेळी मैदानाच्या आतमध्ये महाडचा चमचमता सितारा अरबाज कानिवकर इथे दाखल होतोय. पांडा पुढचा चेंडू घेऊन सलग दोन चेंडूवरती 2 विकेट प्राप्त केले. हॅट्रिक चेंडू इथे पाहायला मिळतो का, परंतु नाही, सॉफ्ट हँडनी फक्त प्लेड केला, स्ट्रेट गेलाय. फॉलो थ्रो मध्ये बॉल फील्ड करतोय, येतो इथे डॉट बॉल. 4 चेंडू इथे आतापर्यंत त्याने फेकलेत, परंतु एकही धाव खर्च केली नाहीये, परंतु 2 विकेट त्याने इथे प्राप्त केलेत. पांडा नेक्स्ट बॉल घेऊन यावी फेकला जाणार बॉल, स्वीप शॉट खेळायचा इथे विचार होता, बॅट बॉलचं कनेक्शन नाहीये आणि इथे आलाय हो बोल्ड विकेट इथे गेले. तिसरा धक्का इथे मिळतोय. जबरदस्त गोलंदाजी, एकही धाव खर्च न करता 3 विकेट ज्यानं प्राप्त केले आणि एक जबरदस्त धमाकेदार सुरुवात ज्यानं केली त्या अक्षय गुरवसाठी जरा जोरदार टाळ्या. मुंबईवरून इथे दाखल का झालो याची प्रचिती मैदानाच्या आतमध्ये त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली. म्हणजेच मंदार सनगरे जे गमावलं ते अक्षयने या षटकामध्ये कमावलं आणि आपल्या संघाला कमबॅक करून दिलाय. स्ट्राइकिंग एंडला अदनान आहे ज्याने धमाका केला, मंदार सनगरेवरती हल्ला चढवला, धावांचा अक्षरशः डल्ला मारला आणि चौकार आणि षटकाराने ज्याने प्रारंभ केला तो अदनान स्ट्राइकिंग एंडला इथे खेळत असताना वैयक्तिक 18 धावसंख्येवरती तो खेळतोय. 3 चौकार त्याने लगावलेत, 1 षटकार आपल्याला त्याच्या बॅटमधून पाहायला मिळालाय, परंतु यावी बॉलिंग मार्क वरती आलाय तो अमान. राईट आर्म राऊंड द विकेट. समोर अदनान सारखा धमाकेदार ज्याने फलंदाजीला केलेला प्रारंभ, पहिलाच बॉल बॅकहँड डिलिव्हरी होती, जासीम आहे तिथे, चांगली उंची लाभलेला हा खेळाडू करत नाहीये चूक, बॉल फील्ड करतोय, येतो इथे डॉट बॉल. धावसंख्या स्थिर 22 अंकावरती स्थिरावले, रोखली गेले. नेक्स्ट बॉल आहे, हो या मी बॅटची एज घेतले, सेकंड स्लिपला कॅरी होईल, आहे तिथे आहे डिक्लेअर झोन, मिळतील इथे 2 धाबा. या बॉलवरती 2 धावा इथे मिळते, धावसंख्या पुढे सरकते, 24 अंकावरती जाऊन पोहोचेल. षटक क्रमांक सुरू आहे ते 3रं. अमाननेही रत्नागिरी क्रिकेट अक्षरशः गाजवले. ऑल शिरगाव संघाकडून खेळत असताना याचा बोलबाला आपण विविध स्पर्धेमध्ये पाहिलंय आणि या मैदानावरती ही गतवर्षी याच्या माध्यमातून बहारदार खेळ आपण पाहिला होता, अष्टपैलू खेळ त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली होती. बॅटिंग मध्येही त्याने कमाल केली, गोलंदाजीमध्ये तर धमाल केली होती आणि फिल्डिंग ही त्याच्या माध्यमातून लाजवाब पाहायला मिळाली होती. ऑलराऊंडर खेळ त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाला होता. तोच यावी गोलंदाजी मार्कवरती अमान. राईट आर्म राऊंड द विकेट. 1 सेकंड स्ट्राइकिंग एंडला अदनान सज्ज होतोय. धावसंख्या 24, 3 गडी बाद. यानंतर आलेला पंच शॉट आहे ज्याच्या ऑफस्टिकच्या बाहेर मिळालाय बॉल, अदनानने पंच केलाय आणि यावी कव्हरच्या डोक्यावरून जिथे आहे अक्षय गुरव मॅन फ्रॉम मुंबई, त्याच्या डोक्यावरून चेंडूला दबल सीमा पार, धावा मिळाला इथे 4, पाहायला मिळाला अदनानचा ब्रँडेड चौकार. 4 धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जात असताना अमानचा पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा पंच केला गेला. यावेळी अक्षयने बॉल रोखलाय, त्यावर 1 रन रनिंगच्या माध्यमातून इथे घेतली गेले. 1 रन संघाच्या खात्यामध्ये ते जोडली जाईल आणि एका धावेने धावसंख्या मात्र पोहोचेल 29 या अंकावरती. षटक क्रमांक प्रगती पदावरती आहे ते 3रं. पहिलं षटक 22 धावांचं, त्यानंतर आलेलं दुसरं षटक निर्धाव पाहायला मिळालं आणि तिसऱ्या षटकामध्ये 4 चेंडूंचा सामना करत असताना धावा खर्च केल्या गेल्या त्या 7. अमान ऑन दी मार्क. राईट राऊंड द विकेट. स्ट्राइकिंग एंडला खेळण्यासाठी सज्ज अरमान. नेक्स्ट बॉल
परफेक्ट यॉर्क होता, ब्लॉक होल टार्गेट, तो टार्गेट केली गेलेली गोलंदाजी. षटक क्रमांक समाप्त झाले ते तिसरं आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना ऑल केरला संघाची धावसंख्या 29 धावा, 3 गडी बाद. आणि या दोन्ही संघांसाठी ते बक्षीस जाहीर होईल. 3 चेंडूवरती 3 विकेट किंवा 3 चेंडूवरती 3 लगातार चौकार. जो फलंदाजी ते लगावेल त्याला बंतन मुरकर यांच्याकडून 1000 रुपयांचं कॅश प्राइज आहे. गर्दी, लोकांची झालेली गर्दी आणि त्यांच्या माध्यमातून लगावली जाणारी बक्षीस इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. बॉलिंग मार्गवरती इथे दाखल झालाय शुभम लोखंडे, मॅन फ्रॉम नेरूळ. नेहरूचा हा मॅजिक बॉलर, फिंगर मॅजिक याच्या माध्यमातून पाहायला मिळेल. एकाच ऍक्शन मध्ये 2 टर्न करण्यात ओळखला जाणारा हा गोलंदाज आहे. वाईड आर्म गोलंदाजी याच्या आपल्याला पाहायला मिळाले. तो शुभ अशी कामगिरी करण्यासाठी संघाकडून शेवटचं षटक. समोर अदनान, एका बाजूला रत्नागिरीचा सितारा तर दुसऱ्या बाजूला नेरूळचा किंग इथे आपण पाहतोय. यावेळी पहिलाच बॉल डॉट आहे, अमान्य बॉल इथे फील केलाय. लाजवाब सुरुवात इथे शुभमच्या माध्यमातून पाहायला मिळेल. शुभमचा पुढचा चेंडू अदनान खेळण्यासाठी सज्ज. यावेळी लेग ब्रेक चेंडू, गती कमी होती, टप्पा अचूक पण तो स्क्वेअर लेगच्या दिशेने खेळला गेलेला फटका. इबाद मोंगल तिथे आपण पाहतोय. बॉल फील्ड करताना तो पाहायला मिळाला. त्यावर 1 रन इथे घेतले गेले. संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल ती 1 सिंगल रन. धावसंख्या 30 या अंकावरती जाऊन पोहोचते. धमाकेदार सुरुवात अदनानने केली, परंतु त्यानंतर पांडा या मैदानावरती बॉलिंग मार्कवरती आला आणि त्यानं निर्धाव षटक फेकलं आणि त्याचबरोबर षटकामध्ये 3 महत्वपूर्ण विकेट प्राप्त केल्या. सुरुवात कशी करावी तर पांड्यासारख्या गोलंदाजासारखी करावी. आपल्या संघाला अडचणीमधून बाहेर काढत असताना पांड्या म्हणजेच आपल्या अक्षय गुरवचा बहारलेला खेळ आणि त्यानं दिलेली एक महत्वपूर्ण साथ इथे जरूर पाहायला मिळते, ज्यामुळे कमबॅक केलाय तो यावी KTM वाघोटन संघाने. चर्चा चाले, यावी बातचीत केली जाते. मंदार थोडासा निराश असेल कारण त्याच्याकडून आम्हाला खूप साऱ्या अपेक्षा होत्या, परंतु पहिलं षटक त्याचं महागडं इथे पाहायला मिळालं. बॉलिंग पार्कमध्ये शुभम षटकातील पुढील चेंडू घेऊन अरमान आहे, ज्यानं अजूनही आपलं खातं खोललं नाहीये. यानंतर होणारा सामना ऑल राजीवडा आणि त्रिमुखी. आपली प्लेइंग लिस्ट आमच्यापर्यंत येऊ द्या. जबरदस्त बॉलर इथे होतं आणि इथे रन आउट होईल. कॉलिंग कोऑर्डिनेशन थोडंसं रॉंग झालं. प्लॅन तयार होता परंतु सक्सेसफुल एक्झिक्यूट झाला नाही. त्यामुळे अदनान सारखा फलंदाज यावी मैदानाच्या बाहेर कुठेतरी थांबून राहणं आवश्यक होतं. विकेट सॅक्रिफाईस करायची होती परंतु इथे चूक झाली. पॉपिंग किक सोडलं गेलं आणि अदनान मात्र स्ट्रायकिंग एंडला पोहोचला नाही. रणनीतीचा भाग क्लिअर होता. अदनानला स्ट्राईकला आणायचं होतं परंतु जो प्लॅन रचला गेला तो कुठेतरी ते खचला गेला आणि त्याचमुळे अदनान सारखा हा महत्वाचा मोहरा ज्याच्या बॅट मधून आपल्याला धमाका पाहायला मिळाला होता, जो फलंदाज यावी मंदार सनगरेवरती आक्रमण करताना पाहायला मिळाला होता, तो यावी मैदानाच्या बाहेर गेलाय. वैयक्तिक 26 धावा त्याने इथे बनवलेत. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये सुलत राईट आर्म राऊंड द विकेट. शुभमची फिंगर मॅजिक इथे आपण पाहतोय. खूप सारं वळण देतोय 40 अँगल